नमस्कार मित्रांनो, मी तुमचा भाऊ आकाश बेदरे पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करते। तर भावांनो, सर्वात आधी तुम्हा सर्वांना दीपावलीच्या शुभेच्छा। तर येत्या 2-4 दिवसांमध्येच दिवाळी सुरुवात होते, तर त्याच्यानिमित्त आपण आता व्हिडिओ टाकायला सुरुवात केली आहे। तर आता इथून पुढे जे काही व्हिडिओज असतील म्हणजे जे काही सण असतील तर त्यांचे दररोज एक डिझाइन याप्रमाणे व्हिडिओ येत राहतील। तर सगळ्यात आधीचा जो काही सण असेल तर तो असतो वसुबारसचा। तर त्याच्यामुळे आपण आजची जी काही डिझाइन असेल तर तीच तयार करणार आहोत आणि नेहमीप्रमाणे सगळ्यात सोपी डिझाइन आहे आणि जी काही डिझाइन असेल तर ती तुम्हाला वर दिसते। तर सेम टू सेम डिझाइन कशी करायची त्याच्या सर्वांची माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये दिलेली आहे। त्याच्यामुळे तुम्हाला व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघायचा आहे, जेणेकरून मी सांगितलेली माहिती आणि जी काही PLP फाईल असेल ती तुम्हाला मिळून जाईल। आणि मित्रांनो, PLP फाईल ज्यांना कोणाला पाहिजे असेल त्यांनी काय करायचं, व्हिडिओची स्क्रीनशॉट कॅप्चर करायची, सोबतच व्हिडिओमध्ये जो काही पासवर्ड असेल तर तो पासवर्ड मला इंस्टाग्रामला मेसेज करायचा। तर माझी जी काही इंस्टाग्रामची ID असेल तर त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला मेसेज वगैरे करू शकता आणि तुमच्या जे काही अडचणी असतील त्याचीसुद्धा माहिती देऊ शकता। आणि सोबतच जर तुम्हाला PLP फाईल पाहिजे असेल तर आधी जसं सांगितलं होतं तशा पद्धतीनं व्हिडिओची स्क्रीनशॉट आणि सोबतच जो काही पासवर्ड असेल तो पासवर्ड त्या ठिकाणी मला टाकायचा आहे। त्याच्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी PLP फाईलची लिंकसुद्धा मिळून जाईल। आणि मित्रांनो, सोबतच जर कोणाला अडचण वगैरे असेल तर या ठिकाणी मेसेज वगैरे करू शकता, सर्वांना रिप्लाय या ठिकाणी करण्यात येईल। तर मग मित्रांनो, आपली आजची जी काही डिझाइन असेल तर आता ही डिझाइन करण्यासाठी आपल्याला 2 ॲप्लिकेशन लागणार आहेत। म्हणजे तुम्ही दोन्ही ॲप्लिकेशनमध्ये करू शकता, पिक्सआर्टमध्ये करू शकता आणि पिक्सेलॅबमध्ये करू शकता। तुमच्या मनावर राहील तुम्हाला कशामध्ये करायचं काय नाही ते। तर आपण सर्वात आधी काय करू, पिक्सेलॅबमध्ये तयार करूयात। तर पिक्सेलॅबचं ॲप्लिकेशन तुम्हाला ओपन करायचं आहे। तर जसे तुम्ही ॲप्लिकेशन ओपन करसाल तर ॲप्लिकेशन ओपन केल्याच्या नंतर तुम्हाला काहीसा अशा पद्धतीचा इंटरफेस दिसेल। तर या ठिकाणी जे काही न्यू टेक्स्ट असेल तर हे इथून काय करायचं, आपल्याला सर्वात आधी डिलीट मारून टाकायचं। तर हे डिलीट झाल्याच्या नंतर काहीसा अशा पद्धतीचा इंटरफेस तुम्हाला या ठिकाणी दिसून जाईल। तर या ठिकाणी आपल्याला रेशो वगैरे चेंज नाही करायचं, म्हणजे जे काही चौकोन असेल तर हा चौकोनच ठेवायचा आणि याच्यामध्येच आपल्याला काय करायचे, एडिटिंग करायचं आहे। तर हा जो काही या ठिकाणी हिरव्या रंगाचा भाग दिसत असेल तर हा थोडासा चेंज करूयात। तर हा चेंज करण्यासाठी आपल्याला डबल चौकोनच्या ऑप्शनवर जायचं आहे, त्याच्यानंतर कलर्स नावाच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आणि या ठिकाणी तुम्ही कोणताही एक रंग काय करू शकता, या ठिकाणी सिलेक्ट करू शकता। आता उदाहरणार्थ मी या ठिकाणी काळा रंग टाकलेला आहे, तुम्हाला जो आवडत असेल तो रंग तुम्हाला काय करायचा या ठिकाणी फिल करायचा आहे आणि त्याच्यानंतर इथं जे राईटचं ऑप्शन असेल तर याच्यावर क्लिक करायचं आणि ओके करायचं। तर हे या ठिकाणी झालेलं आहे। त्याच्यानंतर मग आता काय करायचं, आपले जे काही PNG वगैरे असतील तर ते सर्व तुम्हाला मिळतील। त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं, प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं, त्याच्यानंतर फ्रॉम गॅलरी नावाचं एक ऑप्शन असेल या ठिकाणी, तर या ऑप्शनवर तुम्हाला काय करायचं, क्लिक करायचं आहे। जसे तुम्ही या ठिकाणी क्लिक करसाल तर या ठिकाणी तुमचं जे काही फोल्डर असेल तर ते फोल्डर तुम्हाला काय करायचं, या ठिकाणी घेऊन यायचं आहे। तर मी तोपर्यंत हुडकून आणतो। तोपर्यंत जर तुम्ही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा, जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा आणि सोबतच जर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतोय काय नाही हे तुम्ही कमेंट करून मला सांगू शकता, कारण जे काही कमेंटचा बॉक्स असेल तर तो आपल्याला त्याच्यासाठीच दिलेला असतो। तर नक्की व्हिडिओ कसा वाटतोय किंवा काय तुम्हाला आवडला असेल तर नक्की कळवा आणि जर काय चुकलं असेल असं वाटत असेल तर ते सुद्धा तुम्ही काय करू शकता, कमेंट करून मला या ठिकाणी सांगू शकता। तर मग आपलं जे काही फोल्डर असेल तर ते फोल्डर या ठिकाणी आलेलं आहे। तर तुमच्या स्क्रीनवर जसं दिसत असेल तर अशा पद्धतीने या ठिकाणी जे काही वापरलेल्या PNG असतील तर ते सगळ्या PNGs तुम्हाला या ठिकाणी दिलेल्या आहेत आणि या सगळ्या PNGची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, त्या ठिकाणून तुम्हाला हे फोल्डर डाउनलोड करायचं आहे आणि ओपन केल्याच्या नंतर तुम्हाला या ठिकाणी जशा PNG दिसतात तर सेम टू सेम अशा पद्धतीच्या PNGs या ठिकाणी मिळून जातील। तर मग आता या ठिकाणी सर्वात आधी काय करायचं, हे जे काय बॅकग्राऊंड असेल तर हे बॅकग्राऊंड या ठिकाणी घ्यायचं आहे। तर जसे तुम्ही बॅकग्राऊंडवर क्लिक करसाल अशा पद्धतीने येईल, त्याच्यानंतर राईटच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि त्याच्यानंतर मधामधलं जे षटकोनाचं ऑप्शन दिसतंय तर या षटकोनाच्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं। त्याच्यानंतर थोडंसं साईडला आल्याच्यानंतर इथे एक तुम्हाला रिलेटिव्ह साईज नावाचं ऑप्शन असेल तर याच्यावर तुम्हाला एक वेळेसला क्लिक करायचं। त्याच्यानंतर हाईट आणि विड्थ जी काय असेल ते तुम्हाला या ठिकाणी 100% करायचे आहे। तर ही झाल्याच्यानंतर इथे एक तुम्हाला राईटचं ऑप्शन असेल तर या राईटच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे। त्याच्यानंतर वर जे तुम्हाला लेअरचं ऑप्शन दिसतंय तर या लेअरच्या ऑप्शनवर जायचं आणि ही PNG सर्वात आधी काय करायचं, या ठिकाणी तुम्हाला लॉक करायचे आहे। त्याच्यानंतर इथून काय करायचे, सोडून टाकायची। तर सगळ्यात आधी आपलं जे काय बॅकग्राऊंड असेल तर ते बॅकग्राऊंड या ठिकाणी आपल्या कॅनव्हासवर एकदम फिट झालेलं आहे। तर हे फिट झाल्याच्यानंतर परत प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून फ्रॉम गॅलरी नावाच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आणि आता या ठिकाणी जे काही PNG असतील तर हे PNG तुम्हाला काय करायचे आहेत, या ठिकाणी स्टेप बाय स्टेप लावायचे आहेत। तर आपण काय करू, आपली जी काही डिझाईन असेल तर ती आपण वरून खाली तयार करत येऊयात। तर सगळ्यात आधी काय करायचं, वरच्या भागामध्ये जे काही सेटअप करायचं असेल तर ते सगळ्यात आधी आपण काय करूयात, त्या ठिकाणी करून घेऊयात। त्याच्यासाठी सगळ्यात आधी काय करायचं, या ठिकाणी एक तुम्हाला अशा पद्धतीची पट्टी दिली असेल तर ही थोडीशी या ठिकाणी मी ऑपॅसिटी कमी केलेली आहे। तर ही पट्टी या ठिकाणी घ्यायची आहे, त्याच्यानंतर रिलेटिव्ह साईज आणि इथं काय करायचं, 100% करायचं। तर हे 100% झाल्याच्या नंतर ज्या ठिकाणी ही PNG लागायला पाहिजे त्या ठिकाणी बरोबर लागून जाईल। तर तुम्ही जर साईज सेम टू सेम ठेवली तर तुमची सुद्धा PNG काय होईल, अशा पद्धतीने या ठिकाणी सेट होऊन जाईल।
तर ही PNG लागल्याच्या नंतर राईटच्या ऑप्शनवर क्लिक करायचं. त्याच्यानंतर लेअरच्या ऑप्शनवर जाऊन ही PNG सुद्धा या ठिकाणी काय करायचं आहे तुम्हाला लॉक करून टाकायचं आहे. तर ही PNG सेट झाली. त्याच्यानंतर परत प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून फ्रॉम गॅलरी नावाच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आणि मग आता या ठिकाणी तुम्हाला एक मेसेज असेल किंवा जी काही टेक्स्ट PNG असेल तर ही PNG या ठिकाणी मिळून जाईल. तर ही PNG घ्यायची आहे तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर राईटच्या ऑप्शनवर क्लिक करायचं. त्याच्यानंतर साईडला येऊन रिलेटिव्ह साईज, त्याच्यानंतर 100% आणि इथं काय करायचं राईट क्लिक करायचं. तर ही PNG सुद्धा काय होईल ज्या जागी बसली होती म्हणजे आपली खालची PNG होती त्याच्यावर बरोबर काय होईल ही PNG सुद्धा या ठिकाणी सेट होईल. तर ही सुद्धा झाल्याच्या नंतर सेम टू सेम प्रोसेस लेअरच्या ऑप्शनवर जाऊन ही PNG सुद्धा काय करायची या ठिकाणी लॉक करायची आणि सोडून टाकायची. तर मग आता ही PNG सुद्धा लागली. त्याच्यानंतर परत प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून फ्रॉम गॅलरी नावाच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आणि आता या ठिकाणी काय करायचं आपली जी काही मधातली साईड असेल तर ती करायची. तर ती करण्यासाठी या ठिकाणी गाईची आणि एक वासराची PNG असेल तर ही PNG तुम्हाला या ठिकाणी घ्यायची आहे. तरी घेतल्याच्या नंतर राईट क्लिक इथं यायचं आहे. मधामध्ये आल्याच्या नंतर रिलेटिव्ह साईज आणि ही सुद्धा काय करायचं 100% करून राईट क्लिक. त्याच्यानंतर परत लेअरच्या ऑप्शनवर जाऊन ही PNG सुद्धा या ठिकाणी काय करायचं लॉक करायचं. तर याच्यानंतर बाकीचे काही चेंजेस या ठिकाणी करायची गरज नाही आहे. तर जसं सांगितलं होतं अशा पद्धतीनं तुम्हाला सुद्धा या ठिकाणी करून घ्यायचं. तर हा भाग झाला. त्याच्यानंतर परत प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून फ्रॉम गॅलरी नावाच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आणि आता या ठिकाणी तुम्हाला जे काही सणाची PNG असेल टेक्स्ट PNG तर ती म्हणजे वसुबारस निमित्त सर्वांना मंगलमय शुभेच्छा. तर ही वाली PNG आहे. त्याच्यासोबतच त्याच्या खाली जे वापरतात ते सुद्धा दिले आणि एक पेंट ब्रश होतं तर ते सुद्धा मी या ठिकाणी तुम्हाला अटॅच करून दिले. म्हणजे तुम्हाला कुठलंही टेन्शन नाही काय नाही, डायरेक्ट PNG उचलायची आणि या ठिकाणी तुम्हाला काय करायचं लावून घ्यायचं. तर ही PNG सुद्धा घेतल्याच्या नंतर रिलेटिव्ह साईज 100% राईट क्लिक ओके. तर बघू शकता या ठिकाणी बरोबर ज्या जागी बसायच्या असतील की नाही त्या जागी सगळ्या PNG बसून जातील. म्हणजे तुम्हाला जास्त अवघड काही या ठिकाणी नाही आहे करायचं. तर जशा पद्धतीनं मी स्टेप बाय स्टेप सांगतोय तर सेम टू सेम तुम्हाला सुद्धा या ठिकाणी काय करायचं तयार करून घ्यायचं. तर हे बघू शकता या ठिकाणी आता अर्ध्याच्या वर आपली डिझाईन या ठिकाणी तयार झाली आहे. त्याच्यानंतर परत प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून फ्रॉम गॅलरी नावाच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आणि आता या ठिकाणी काय करायचं तुमचा मॉडेल आणि जे काही नेमप्लेट असेल तर ही नेमप्लेट मी या ठिकाणी अटॅच करून घेतलेली आहे. आणि काळजी करू नका तुम्हाला सुद्धा एक खुली नेमप्लेट मी या ठिकाणी दिलेली आहे. तर यावेळेसला एकाच रंगाची दिली आहे. जर तुम्हाला पाहिजे असतील अलग अलग रंगाच्या तर आपला जो धनत्रयोदशीचा व्हिडिओ आला होता तर वर तुम्हाला थंबनेल दिसत असेल तर हा वाला व्हिडिओ तुम्हाला चेक करायचा. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 5पेक्षा जास्त अलग अलग नेमप्लेट या ठिकाणी दिल्या होत्या. तर त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ते डाउनलोड करू शकता. तर हे नाव या ठिकाणी आणि मॉडेल वगैरे या ठिकाणी झाल्याच्या नंतर आता मॉडेलचं जे काही नाव असेल तर ती नावाची एक PNG आहे या ठिकाणी. तर ती PNG आपल्याला या ठिकाणी घेऊन यायची आहे. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीनं अलग अलग सेपरेट म्हणजे अलग अलग PNG वापरू शकता किंवा तुम्ही सगळं एका जागी वापरलं तरी चालेल. म्हणजे नाव नेमप्लेट आणि मॉडेल एकत्र करून जरी वापरला तरी सुद्धा चांगलं होऊन जाईल. आणि तुम्हाला जर सुट्टं वापरायचं असेल तुम्ही तशा पद्धतीनं सुद्धा करू शकता. तर हे सगळं झाल्याच्या नंतर सुद्धा ही PNG या ठिकाणी काय करायचं आपल्याला लॉक करायचं आहे. तर मग आता बघू शकता या ठिकाणी आपली जी काही डिझाईन असेल तर ती डिझाईन या ठिकाणी जेमतेम तयार झालेलं आहे. तर सगळ्यात शेवटचं काम ते म्हणजे आपला जो काही लोगो असेल तर हा लोगो सुद्धा या ठिकाणी काय करायचं आपल्याला लावून घ्यायचा. तर जो काही लोगो असेल तर लोगो या ठिकाणी घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर राईट क्लिक करायचं आहे. तर सेम प्रोसेस मी या ठिकाणी सेट केला होता. तर त्याच्यामुळे बरोबर जागी काय होईल आपला जो काही लोगो असेल हा लोगो सुद्धा या ठिकाणी बसून जाईल. तर मित्रांनो तुम्हाला जिथं कुठं हा लोगो लावायचा असेल तर त्या ठिकाणी तुम्ही काय करू शकता तुमचा लोगो या ठिकाणी प्लेस करू शकता. तर मी या ठिकाणी सेंटर भागामध्ये जो काय असेल तो लोगो या ठिकाणी लावलेला आहे. तो लोगो लावल्याच्या नंतर लेअरच्या ऑप्शनवर क्लिक करून ही PNG या ठिकाणी काय करायचं तुम्हाला लॉक करायचं. तर जसं तुम्ही ही PNG लॉक करसाल तर बाकीचा जी काही डिझाईन असेल ते डिझाईन या ठिकाणी पूर्णपणे तयार झालेली तुम्हाला दिसून जाईल. तर त्या ठिकाणी थोडीशी लाईटिंग वगैरे तुम्ही टाकू शकता आणि त्याच्यानंतर तुमची डिझाईन अजून तुम्ही अट्रॅक्टिव्ह या ठिकाणी तयार करू शकता. तर सेव्ह कसं करायचं ते मी या ठिकाणी सांगत नाही आहे तुम्हाला. तर आजचा जो काही व्हिडिओ होता तर त्याच्यामुळे इतकीच माहिती तुम्हाला द्यायची होती आणि ती पूर्ण माहिती मी या ठिकाणी सांगितलेली आहे. तर भेटूयात अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.